परमेश्वर सर्वांचं पालन करतो, गोष्ट खरी आहे. पण तुमचा मुलगा धंदा करण्यासाठी माझा इथे जन्म झाला. वाह. आणि पहिली शिक्षणाचा शिक्षक व्हावं. म्हणजे तुमची चरणसेवा करू. तुमच्या जन्माने दूर मस्तकी चर्चा करू. ही माझी पहिला सगळं राजमंडळ. आपलं कर्तव्य काय? आई बापाची सेवा म्हणजे परमेश्वर सेवा होय. बाळा, कोणी सुविचार तुझ्या मनी वावरत नाही, मग तुझं कर्तव्य पूर्ण व्हायला हवं. मग हो द्या. देवा तुझे बाबा. का? बाळा, का?